नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं ॲग्रोटेक मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी सहर्ष स्वागत करतो। तर मित्रांनो, व्हिडिओचा थंबनेल बघून तुम्हाला कळलंच असेल की आपण आज कुठल्या विषयावर चर्चा करणार आहोत। चला तर मग मित्रांनो, सुरू करूया आजचा व्हिडिओ। मित्रांनो, BSc ॲग्रीला ॲडमिशन घेणाऱ्या 50% विद्यार्थ्यांचे ध्येय असते की आपण एक बिझनेस ऑपॉर्च्युनिटी म्हणून स्वतःचे कृषी सेवा केंद्र सुरू करावे। तर कृषी सेवा केंद्र सुरू करण्यासाठी काय करावे लागते आणि काय नाही यामध्ये बराच गोंधळ होत असतो। ज्यांना अजून माहिती नाही की कृषी सेवा केंद्र म्हणजे नेमकं काय असतं आणि हे केंद्र कोण टाकू शकतो, याची प्रोसेस काय असते, हे केंद्र टाकण्यासाठी क्वालिफिकेशन काय असतं, अशा बरेच प्रश्नांची उत्तरे मी तुम्हाला देणार आहेत। तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा। सर्वात प्रथम आपण जाणून घेऊया की कृषी सेवा केंद्र म्हणजे नेमकं काय। शेतकऱ्याला शेती करताना अवजाराची गरज पडते, फर्टिलायझर म्हणजे खताची गरज पडते, पेस्टिसाइड औषधे, त्यामध्ये कीटकनाशक, तणनाशक, पोषक यासारखे औषधं असतात। एवढेच नव्हे तर सीड म्हणजे बी बियाणं यांची देखील गरज पडते। तर शेतकरी या सर्व वस्तू ज्या ठिकाणावरून किंवा ज्या दुकानातून खरेदी करतो त्या दुकानालाच कृषी सेवा केंद्र असे म्हटले जाते। तर मग हे कृषी सेवा केंद्र कोण टाकू शकतो आणि कृषी सेवा केंद्र टाकण्याची प्रक्रिया काय असते हे आपण जाणून घेऊया। मित्रांनो, कृषी सेवा केंद्र टाकण्यासाठी कोणत्या क्वालिफिकेशनची आवश्यकता असते, म्हणजे शैक्षणिक पात्रता तुमची कोणती लागते हे आपण बघूया। फर्स्ट, BSc ॲग्रिकल्चर डिग्री, सेकंड ॲग्री डिप्लोमा, थर्ड BSc इन हॉर्टिकल्चर, फोर्थ BTech इन ॲग्री इंजिनिअरिंग, फिफ्थ BTech इन ॲग्री बायोटेक्नॉलॉजी, सिक्स BSc इन ABM म्हणजे ॲग्री बिझनेस मॅनेजमेंट, सेवन प्लेन BSc, त्यामध्ये BSc केमिस्ट्री, BSc बॉटनी आणि BSc झूलॉजी या 7पैकी तुम्हाला कोणती तरी एक डिग्री पूर्ण करणे हे अनिवार्य आहे। मित्रांनो, ही झाली क्वालिफिकेशनबद्दलची माहिती। कृषी सेवा केंद्र टाकण्यासाठी लायसनची आवश्यकता असते। हे लायसन 3 प्रकारात मोडले जाते। पेस्टिसाईडसाठी एक लायसन असतं, फर्टिलायझरसाठी एक लायसन असतं आणि सीडसाठी एक म्हणजे बी बियाण्यासाठी एक लायसन असतं। हे लायसन काढण्यासाठी डॉक्युमेंटची गरज पडते। तर मित्रांनो, बघूया की कोणकोणते डॉक्युमेंट कृषी सेवा केंद्र टाकण्यासाठी लागतात। आधार कार्ड, वोटर ID किंवा पॅन कार्ड या तिन्हींपैकी कोणत्याही एका डॉक्युमेंटची गरज तुम्हाला आयडेंटिटी प्रूफ म्हणून लागते। 2 नंबरचं जे डॉक्युमेंट आहे, बँक पासबुकची झेरॉक्स। ज्याच्या नावावर कृषी सेवा केंद्र सुरू करायचं आहे त्याची बँक पासबुकची झेरॉक्स लागते। तिसरं डॉक्युमेंट रेशन कार्डची झेरॉक्स लागते। चौथं जे डॉक्युमेंट आहे, इलेक्ट्रिसिटी बिल। ज्या तारखेला लायसनसाठी अप्लाय करणार आहात त्या तारखेपर्यंतचं मागील 3 महिन्याचं बिल तुम्हाला झेरॉक्सच्या स्वरूपात द्यावे लागेल। 5वं डॉक्युमेंट म्हणजे डिग्री सर्टिफिकेट। ज्या पदवीतून तुम्ही शिक्षण पूर्ण केलं आहे त्या पदवीचं प्रमाणपत्र तुम्हाला लागेल। डॉक्युमेंट नंबर 6, लिव्हिंग सर्टिफिकेट। ज्या कॉलेजमधून तुम्ही तुमची डिग्री पूर्ण केली ते कॉलेज सोडल्याचा दाखला या ठिकाणी तुम्हाला लागेल। मित्रांनो, ही झाली बेसिक डॉक्युमेंटबद्दलची माहिती। आता आपण अदर डॉक्युमेंट काय काय लागतात याची माहिती घेऊया। अदर डॉक्युमेंटमध्ये पहिलं जे डॉक्युमेंट आहे, NOC म्हणजे ना हरकत प्रमाणपत्र, हे तुम्हाला ग्रामपंचायतमधून काढावे लागेल। दुसरं जे डॉक्युमेंट आहे, ग्रामपंचायत नमुना नंबर 8 म्हणजे ज्या जागेत कृषी सेवा केंद्र तुम्ही टाकणार असाल त्या जागेचा ग्रामपंचायत नमुना नंबर 8 या ठिकाणी तुम्हाला लागेल। त्यानंतरचं जे डॉक्युमेंट आहे, फॉर्म नंबर 4 म्हणजे पत्रक 4। जर कृषी सेवा केंद्राची जागा ही भाड्याची असेल तर 100 रुपयाच्या बॉन्ड पेपरवर म्हणजे 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर एक ॲग्रीमेंट असतं। कृषी अधिकारी तिथे येऊन त्या जागेची तपासणी करतात। त्या ॲग्रीमेंटला पत्रक 4 असं म्हटलं जातं। त्यानंतर तुम्हाला प्रिन्सिपल सर्टिफिकेटची गरज पडते। प्रिन्सिपल सर्टिफिकेट म्हणजे ज्या कंपनीचे तुम्ही प्रोडक्ट विकणार आहात त्या कंपनीकडून काही सर्टिफिकेट दिले जातात। हे सर्टिफिकेट एजंट किंवा होलसेलर यांच्याकडून प्राप्त होते। या सर्टिफिकेटलाच प्रिन्सिपल सर्टिफिकेट असे म्हटले जाते। मित्रांनो, ही होती डॉक्युमेंटबद्दलची माहिती। आता आपण बघणार आहोत की लायसन मिळवण्याची प्रक्रिया काय आहे, लायसन मिळवण्यासाठी काय करावे लागते। मित्रांनो, सर्वात प्रथम तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म भरावा लागतो www.eparwana.com या वेबसाईटवर। ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरल्यानंतर त्याची एक मेन प्रत आणि मी सांगितल्याप्रमाणे सर्व डॉक्युमेंटची झेरॉक्स हे अटॅच करून
त्याची एक फाईल तयार करायची आणि कृषी अधिकाऱ्यांकडे जमा करायची. कृषी अधिकारी ही फाईल तपासतील आणि तुम्ही कृषी सेवा केंद्र टाकण्याच्या योग्य आहात की नाही हे तपासल्यानंतर तुम्हाला लायसन मिळेल. हे लायसन मिळवण्यासाठी ही प्रोसेस कंप्लीट होण्यासाठी जवळपास 29 ते 30 दिवस लागतात. म्हणजे थोडक्यात महिना लागतो लायसन्स मिळवण्यासाठी. हे लायसन मिळवण्यासाठी तुम्हाला एक लायसन्ससाठी विशिष्ट प्रकारची फी आकारली जाते. तर मित्रांनो, आपण बघूया की कोणत्या लायसन्ससाठी किती फी आकारली जाते. पहिलं जे लायसन आहे पेस्टिसाईड लायसन, त्याच्यासाठी तुम्हाला 7,500 रुपये इतकी फी द्यावी लागते. दुसरं जे लायसन आहे सीड लायसन, त्याच्यासाठी तुम्हाला 1,250 रुपये इतकी फी द्यावी लागते. तिसरं जे लायसन आहे फर्टिलायझर, त्याच्यासाठी तुम्हाला 450 रुपये इतकी फी आकारली जाते. मित्रांनो, लायसन मिळाल्यानंतर तुम्हाला कृषी सेवा केंद्र टाकण्यासाठी एक लोकेशन निवडावं लागतं. लोकेशन निवडताना 5 ते 6 गावातील शेतकऱ्यांना म्हणजे पंचकृषीतील शेतकऱ्यांना जाण्या येण्याच्या दृष्टीने सोयीचं पडेल असं ठिकाण निवडावं. मित्रांनो, आपला जो पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे इन्व्हेस्टमेंट. थोडक्यात कृषी सेवा केंद्र टाकण्यासाठी येणारा खर्च. साधारणपणे गाव पातळीवर विचार केला असता कृषी सेवा केंद्र चालू करण्यासाठी 10 ते 15 लाख रुपये इतका खर्च लागतो. विभागाच्या दृष्टीने या खर्चात कमी जास्त होऊ शकतो. आता वळूया आपल्या शेवटच्या मुद्द्याकडे, तो म्हणजे प्रॉफिट. याला मार्जिन असे देखील म्हटले जाते. मित्रांनो, तुम्ही जर ब्रँडेड कंपनीचे पेस्टिसाईड प्रोडक्ट विकत असाल तर त्यामागे तुम्हाला 4 ते 5% नफा होतो. म्हणजे तुम्हाला 4 ते 5% मार्जिन मिळतं. त्यानंतर 2 नंबर म्हणजे लोकल कंपनीचे पेस्टिसाईड जर तुम्ही विकत असाल तर त्यामध्ये तुम्हाला 15 ते 20% इतकं मार्जिन मिळतं. त्यानंतर 3 नंबर फर्टिलायझरमध्ये जर तुम्हाला विचार केला तर 1 ते 2% इतकं मार्जिन मिळतं. त्यानंतर आहे 4 नंबर सीड म्हणजे बी बियाणं. यांच्यामध्ये तुम्हाला यांच्या विक्रीमागे तुम्हाला 16 ते 26% इतका नफा होतो. तर सर्व प्रोडक्टचा विचार केला असता सीड आणि लोकल कंपनीमधले पेस्टिसाईड यामध्ये तुम्हाला जास्त नफा होतो. तर मित्रांनो, ही होती कृषी सेवा केंद्र सुरू करण्याची संपूर्ण प्रोसेस, संपूर्ण माहिती. मला असं वाटतं की तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल. मग मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा आणि कृषी क्षेत्रातील डेली अपडेट्ससाठी आपल्या ॲग्रोटेक मराठी या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.